सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला 6 महिने 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 78 87 31 66 71 आणि 94 20 20 61 90। नागपंचमी झाली की वेध लागतात ते श्री गणेश चतुर्थीचे। गणपती येण्यासाठी आता काहीच दिवस बाकी राहिल्यात। अशा वेळी गणपती चित्रशाळा गजबजू लागल्यात। गणपती चित्रशाळेत गणपती बनवण्यासाठी लगबग सुरू असलेली दिसून येते। देवगड इथं गणेश मूर्ती बनवण्याची लगबग सुरू झाली आहे। गणेशासाठी चित्रशाळा जागू लागल्यात। मूर्तिकार कामात मग्न असल्याचं दिसतंय। बहुतेक येथील सर्वच गणेश मूर्ती या स्थानिक मूर्तिकारांकडून बनवल्या जातात। हे आता गणपतीची आम्ही एक एक साचा भरतो, एक एक बाजू। तर ही मागील बाजू आहे साच्याची। तर हे सर्व एक एक भाग जोडून नंतर पूर्ण साचा तयार होईल आणि त्याच्यातून मग गणपती काढला जाईल। माती आहे ती पहिल्यांदा सुकी माती असते पावडर स्वरूपात। ही माती पहिल्यांदा मळून घ्यायची आणि त्याच्यानंतर असे चौकोनी एक एक गट्टे बनवायचे त्या पद्धतीचे। आणि हे चौकोनी गट्टे बनवून असं ढीग डाळून ठेवलं जातं, असं ढीग बनवून इकडे। आणि त्याच्यातून तो ढिगातून एक एक भाग बाजूला करायचा आणि त्याच्यातून हा साचा भरायचा। हा प्रत्येक भाग या ठिकाणी आपण पाहिजे की हे प्रत्येक वेगवेगळे भाग आहेत। हे बाजूचे, हा पाठीमागचा आणि तिकडे मधला भाग आहे पुढचा। हे एक एक भाग भरून नंतर मग साचा पूर्ण भरायचा आणि त्याच्या गणपती सुकण्यासाठी साधारणतः 10 ते 12 दिवस जातात पूर्णपणे। जर पावसाळा मोठ्या प्रमाणात असेल तर गणपती सुकण्यासाठी खूप वेळ जातो। हे जसं साचा जसा भरला जाईल तसं तुम्ही माती जर थोड्या प्रमाणात घट्ट असेल तर लगेचच आपण हा गणपती साच्यातून काढू शकतो, नाहीतर आम्ही दुसऱ्या दिवशी हा गणपती साच्यातून बाहेर काढतो। आता मूर्ती तयार झालेली आहे, पूर्ण हात वगैरे जोडून पूर्ण झालेली आहे। त्याला आता सजवायचं काम चालू आहे। मुकुट सजवणं किंवा त्याला दागिने वगैरे चढवणे हे काम चालू आहे। हे काम पूर्ण झाल्यानंतर हे कलरला जातात गणपती। काम आता हे गणपती झाल्यावर सुकत आले की मग कलरला जातात। ओले असलेले थोडे सुकले की कलरला काम चालू होतं कलरचं। दरवर्षी चिकण माती, रंग आणि मजुरीत वाढ होत असल्यामुळे मूर्तीचे दरही मूर्तिकारांना वाढवावे लागतात। चिकण मातीचा अभाव असल्याने कर्नाटकातील अंकोला आणि माजाळी या भागातून चिकण माती आणावी लागते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।